नमस्कार, मी जयश्री, जयश्री पांडव आर्ट अँड रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आपण घरच्या घरी पनीर चिल्ली कशी बनवायची ते बघणार आहोत. पनीर चिल्ली बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करू शकता. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लावर, अर्धा चमचा लाल तिखट टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण 10 मिनिट तसंच ठेवायचं आहे व त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून पनीरचे पीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लावर टाकून मॅरिनेट केलेलं पनीर तळल्यानंतर खूप क्रिस्पी होतं, तसेच त्यावर खूप छान कोटिंगही तयार होतं. हे पनीर तळण्यासाठी 5 ते 7 मिनिट एवढा वेळ लागतो. सर्व पनीर अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण ग्रेव्ही तयार करायला घेऊया. कढईतील तेल कमी करून त्यामध्ये सर्वात आधी मी कांदा व लसूण टाकून परतून घेत आहे. कांदा 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे व त्यानंतर लगेचच सिमला मिरचीचे काप त्यामध्ये टाकून तेही परतून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण उभा चिरलेला कोबी टाकून घेऊया व तोही 2 मिनिट हलकासा परतून घेऊया. 2 ते 3 हिरव्या मिरचीचे काप मी इथे टाकलेले आहेत. आता टोमॅटो केचप आपण यामध्ये टाकून घेऊया, तसेच अर्धा चमचा लाल तिखटही मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया व त्यानंतर राहिलेले सॉस ॲड करूया. ग्रीन चिल्ली सॉस, रेड चिल्ली सॉस आपल्याला ॲड करायचा आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर सोया सॉस तेही टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण कॉर्नफ्लावर स्लरी टाकलेली आहे, यामुळे आपली ग्रेव्ही ही थिक होते. थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालून घेत आहे व पुन्हा एकदा हे मिश्रण ढवळून घेत आहे. या ग्रेव्हीला आपल्याला एक उकळी काढायची आहे व त्यानंतरच फ्राय केलेले पनीरचे पीस त्यामध्ये ॲड करायचे आहेत. सर्व पनीर पीस यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 मिनिटानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आपली खूप झटपट होणारी घरच्या घरी स्पेशल अशी पनीर चिल्ली तयार आहे. तयार झालेल्या पनीर चिल्लीवर आता आपण कोबीचे काप टाकून ती सर्व करूया. तुम्हाला जर मी बनवलेली झटपट होणारी पनीर चिल्ली आवडली असेल तर लाईक करा. अशाच झटपट होणाऱ्या छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.